तारल्याची चटणी बघतो आज आपण। झटपट होणारी चटणी। तारली काटेरी असतात पण चवीला अप्रतिम असतात। फ्राय करूनही खाल्ली जातात पण चटणी फार छान लागते राईस बरोबर, भाकरी बरोबर। मीठ लावून त्यांना स्वच्छ धुवून घेणार आहे, झटपट दाखवणार आहे। फार काही असं लेंदी प्रोसिजर नाही आहे। धुवून घ्यायची स्वच्छ। ओलं खोबरं 1 वाटी, कैरी मिळाली आहे मार्केटमध्ये, आता यायला लागल्यात। अर्धी कैरी घेतली आहे। हळद अर्धा चमचा, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा मेथी दाणे हळदीखाली लपलेत, पाव चमच्यापेक्षा कमी आहेत। त्याच्यानंतर धने 1 चमचा, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा कांदा, त्रिफळ 4-5, 3-4 काळी मिरी, लसूण 1 कांदा। हे सगळं मिक्सरला छान मऊ असं वाटून घ्यायचं आहे। सिंपल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देते मी काय काय घेतलं आहे। आणि कांदा फोडणीला घालून आपण फोडणीला देणार आहोत आणि तारली त्याच्यात मस्त रस्सा उकळला की सोडणार आहोत। तारली मस्त स्वच्छ धुवून झाली आहे, वाटणही आपलं वाटून झालं आहे। बारीक चिरलेला वाटणात आपण अर्धाच घातलाय। कांदा छान लालसर होऊ दे। मालवणी वाटणाचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, फिशचा पण आणि गरम मसाल्याचं वाटण, मटनचं पण। तरी प्रत्येक फिशच्या डिशमध्ये मी वाटण दाखवते कारण त्याच्यात काही ना काही थोडंसं वेगळेपणा असतो, वेगळं असं ॲड केलेलं असतं। आजच्या याच्यात थोडी मेथी आहे, कैरी आहे। छान वाटण परतून घेऊया आणि मग आपल्याला जेवढं पाहिजे चटणीला पातळ घट्ट तेवढं मिक्सर धुवून आपण पाणी ॲड करणार। पहिलं हे छान आता आपल्याला परतून घ्यायचं। कोकोनट ऑइल वापरलंय। कोकोनट ऑइलची फिश आणि कोकोनट ऑइल अप्रतिम चव लागते। आता आपण पाणी ॲड करूया। किती हवं पातळ द्या, पण सार नाही चटणी बनवते। सार असेल तर अजून पातळ। चटणी आणि थोडी घट्ट। राईस बरोबर पण खाता येईल, भाकरी बरोबर पण खाता येईल। तांदळाची, स्पेशली तांदळाची भाकरी। त्याच्यामध्ये आपण आमसुलं छान उकळी आली ना, एक 5-6 आमसुलं, तुमची आमसुलं किती आंबट कमी जास्त त्याप्रमाणे ॲड करा। मुंबईतली आमसुलं एवढी आंबट नसतात, कमी असतात। गावाकडची मस्त आंबट असतात। चवीनुसार मीठ। तर छान उकळी येऊ दे रश्शाला की आपण आपली तारली त्याच्यामध्ये सोडणार आहोत आणि आमसुलांचा पण एक आंबटपणा येईल। ऑलरेडी कैरी घातली आपण आंबटपणासाठी, पण थोडी कैरी होती आणि मालवणी फिश थोडा आंबट तिखट असतो, त्यामुळे एक 4-5 आमसुलं ॲड केली। त्याला छान उकळी येऊ दे। मीठ सगळं घातलेलं आहे। कमी वाटलं तर तुम्ही नंतर वरून ॲड करू शकता। फिशला जास्त उकळवायची गरज लागत नाही। एक 2 ते 3 मिनटं छान उकळली की वरून गार्निशिंग कोथिंबीर, कढीपत्ता, तारलीची चटणी तयार होईल। एक छान उकळू दे। सारामध्ये फिश टाकल्यानंतर खूप हलवायचं नाही, नाही तर कुस्करतो कारण तो पटकन शिजतो ना, म्हणून। छान आपली तारली बरोबर 1-2-3 मिनिटात मस्त शिजली आहेत बघा। आपण गार्निशिंग वरनं कोथिंबीर, कढीपत्ता। तारली आपली रेडी आहेत राईस किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी। उकडा राईस असेल तर अजून वा वा, मस्तच।